हरे कृष्ण. सर्वांचं खूप स्वागत आहे. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोर तर्फे घेतला जाणारा हा लेव्हल 2 चा उपक्रम आहे आणि सर्वांचं प्रथम अभिनंदन. तुम्ही सर्वांनी लेव्हल 1 चा अभ्यासक्रम जो 18 दिवसात भगवद्गीता समजून घ्या हा यशस्वीपणे पूर्ण केलेला आहे. तुमच्यापैकी काही जण क्विज घेत असतील किंवा काहींनी घेऊनही पूर्ण केलेलं असेल आणि निश्चितच तुम्हाला हा 18 दिवसांचा वर्ग करून कृष्णांच्या बरोबर जोडून घेण्यामध्ये आनंद मिळालेला आहे. त्यामुळेच या पुढच्या टप्प्याला तुम्ही आलेला आहात. तर खरंच तुमचं कौतुक आहे सर्वांचं. कारण आणि कृष्णांची कृपाही आहे अर्थातच. कारण रोज असा तासभर 1.5 तास वेळ काढून हा भगवद्गीतेचा वर्गाला उपस्थित राहणं ही काही सोपी गोष्ट नाहीये. सर्वांवरती कृष्णांची कृपा अशीच राहो. उत्तरोत्तर सर्वजण भक्तीमध्ये प्रगती करत राहोत अशी कृष्णांच्या चरणी प्रार्थना करूया. आणि श्री श्री राधा गोविंद यांचं चित्र तुम्हाला दिसतंय बघा. त्यांच्या चरणी आपण प्रार्थना करूया. आपण त्यांच्या आनंदासाठी इथे जमतो. भगवद्गीता समजून घेण्यासाठी, प्रत्येक श्लोक आणि त्याचा अर्थ समजून घेण्यासाठी इथे एकत्र होतो. तर प्रथम त्यांचे आशीर्वाद घेऊन वर्गाला आपण सुरुवात करूया. तर प्रथम मी मंगलाचरण म्हणते आणि त्यानंतर मग अध्ययन वर्गाला सुरुवात होईल. तर हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमः ओम विष्णुपदाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सर्वांना. तर सर्वात प्रथम आपण श्रीला प्रभुपाद यांना साष्टांग प्रणाम करूया, ज्यांनी आपल्याला समजेल अशा शब्दामध्ये भगवद्गीता आपल्याला समजावून सांगितली आणि त्यांनी लिहिलेल्या या साध्या सोप्या सरळ भाषेमुळे भगवद्गीतेच्या गहन अशा ग्रंथाचं अध्ययन आपण करू शकलो. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोरचे अध्यक्ष नामनिष्ठदास प्रभूजी यांनाही सादर प्रणाम करूया, ज्यांनी हा अभ्यासक्रम आपल्या सर्वांच्यासाठी बनवला आणि मुख्य म्हणजे घरी बसल्या आपल्याला उपलब्ध करून दिला आणि त्यामुळेच हे अध्ययन आपण करू शकलो. अन्वया माताजींना प्रणाम करते, ज्यांनी मला भगवद्गीता शिकवली, प्रत्येक श्लोकाचा सखोल अर्थ समजावून सांगितला. माझा अभ्यास पुढे सुरू राहावा यासाठी माताजींनी मला खूप प्रोत्साहन दिलं, तर त्यांना प्रणाम करते. टेक्निकल टीमचे धन्यवाद देते आणि त्यांच्या सहकार्याशिवाय आपल्याला हा उपक्रम घेणं शक्य होत नाही. तर ते बॅकग्राऊंड मध्ये जरी असले तरी त्यांचा खूप मोठा वाटा असतो या उपक्रम चालवण्यामध्ये. आज वर्गाला उपस्थित राहून सेवा देणाऱ्या संजना माताजींना सादर प्रणाम. संजना माताजींबद्दल सांगायची गोष्ट म्हणजे तुमच्या बरोबर त्या लेव्हल 1 मध्येही होत्या आणि मुख्य म्हणजे त्या परदेशात राहूनही बघा ही सेवा देण्यासाठी तत्परतेने इथे उपस्थित असतात. भारताची आपली संस्कृती आहे की इथे आपल्याला जागोजागी मंदिरं आहेत, भक्तांचा संघ मिळू शकतो, पण परदेशात राहून हे शक्य होत नाही. पण माताजींमध्ये मी बघितलेलं आहे की त्या नित्य भागवतमच्या वर्गाला पण उपस्थित असतात, भगवद्गीतेच्या वर्गामध्ये सेवा देण्यासाठी तत्परता दाखवतात. तर माताजींसाठी हरे कृष्ण. आता जिथे हरे दंडवत हरे कृष्ण माताजी, हरे कृष्ण. तर जिथे बघा आता भक्त जमलेले आहेत एकत्रित आणि तिथे भगवंतांचं गुणगान व्हायलाच पाहिजे. सर्व भक्त एकत्रित येऊन भगवंतांचं नाम, गुण, रूप, लीला यांचं वर्णन करण्यामध्ये खूप आनंद प्राप्त करत असतात. आपण भगवद्गीतेमध्ये हा श्लोक शिकलेलो आहे, चतुर्श्लोकी गीतेमध्ये. मच्चिता मद्गत प्राणा बोधयंत परस्परम कथयंतश्च मा नित्यम
तुष्यंतीच्या रमंतीच्या. तर तसंच भगवंतांचं एक छान त्यांच्या भगवंतांवरती आधारित एक सुंदर वैष्णव गीत सादर करण्यासाठी आज अंजली माताजी आपल्या बरोबर आहेत. तर मी अंजली माताजींना रिक्वेस्ट करते की त्यांनी एक आपल्याला भजन सादर करावं. अंजली माताजी ही आपल्या बरोबर गेली काही वर्ष जोडलेले आहेत आणि त्याही सेवेमध्ये तत्पर आहेत. आपल्या व्यस्त जीवनातून वेळ काढून सेवा द्यायला त्या तत्परतेने येतात. तर माताजींचे खूप धन्यवाद आणि हरे माताजी कृष्ण तुमचं श्रीराम. स्वागत. हरे कृष्ण. हरे हरे कृष्ण. कृष्ण. प्रयत्न करते म्हणायचा नक्कीच. हो हो, हरी बोल, हरी बोल. हरी बोल. वृंदावन रम्य स्थान दिव्या चिंतामणी धाम रतन मंदिर मनोहार वृंदावन रम्य स्थान दिव्या चिंतामणी धाम रतन मंदिर मनोहार आवृत कालिंदी रे राजहंस केली करे ताहे शोभे कनक कमाल तारमध्ये हेमपीठ अष्टदले वेष्टित अष्टदले प्रधान नाही का तारमध्ये रत्नासने बसी आचिंदुई जने श्याम संगे सुंदरी राधिका श्याम संगे सुंदरी राधिका ओ रूप लावण्य राशी आम्ही या पहिले खासी हास्य परी हासा संभाषणी नरोत्तम दास कोय नित्य लीला सुखमय सदाई स्फोरक मोर मनी सदाई स्फुरक मन मोही वृंदावन रम्य स्थान दिव्य चिंतामणी धाम रतन मंदिर मनोहार हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण हरी बोल. हरी हरे बोल, हरी बोल. खूप हरी सुंदर बोल. माताजी, खूप धन्यवाद. खूप बघा अशा धन्यवाद मला इथे भक्तांकडून बोलवल्याबद्दल. खूप हो धन्यवाद. हो, हा, अशाच भक्तांकडून बघा आपण प्रेरणा घेतो जे नित्य कृष्ण भावनेमध्ये जोडलेले असतात, तत्परतेने सेवा देण्यासाठी इथे उपस्थित राहतात. इथे कुठलाही दबाव नसतो बघा. स्वेच्छेने दोन्ही माताजी आपल्या बरोबर उपस्थित आहेत. कृष्ण प्रेमामुळेच त्या इथे येतात. तर सर्वांनी एकदा अनम्यूट करून संजना माताजी आणि अंजली माताजी या दोघींसाठी आपण हरे कृष्ण महामंत्र म्हणूया. सगळ्यांनी अनम्यूट करा बरं. उपस्थित सर्व भक्तांनी एकदा अनम्यूट करून सगळ्यांनी आपण हरे कृष्ण महामंत्र म्हणूया माताजींच्यासाठी. हरे कृष्ण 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 हरे कृष्ण हरे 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 राम राम हरे राम राम हरे राम हरे. हरे हरे हा, कृष्ण हरे कृष्ण हरी बोल. धन्यवाद. हरे कृष्ण हरे कृष्ण. धन्यवाद सर्वांना. आता आपण सुरू करूया. बघा आता चित्र तुम्हाला दिसतंय.
स्लाइड शेअर झालेली आहे का? एक सेकंड. हा, आता आपला हा जो अभ्यासक्रम आहे, जसं तुम्हाला माहिती आहे, आपल्या या पुस्तकावरती आधारित आहे. कृष्ण कृपामूर्ती अभयचरणारविंद भक्ती वेदांत स्वामी श्रीला प्रभुपाद यांच्याद्वारे लिहिलं गेलेलं भगवद्गीता जशी आहे तशी या पुस्तकावरती आधारित हा आपला अभ्यासक्रम आहे. आणि हे पुस्तक कसं आहे, जगत प्रसिद्ध झालं आहे. अमेरिकेमध्ये 4 वर्षामध्ये श्रीला प्रभुपादांचं जेव्हा वास्तव्य होतं, त्या लोकांना तिथे राहून त्यांनी कृष्ण भावना दिली. हरे कृष्ण महामंत्राचं संकीर्तन ती लोक करू लागली. त्यांची जीवनाची दिशा त्यांनी कृष्णांकडे वळवली. तर आज 50हून अधिक वर्ष जरी उलटून गेलेली असली तरी श्रीला प्रभुपाद यांच्या कृष्ण भक्तीच्या प्रचार आणि प्रसार कार्यामध्ये वाहून घेतलेली अनेक पाश्चात्य लोक आहेत, जे रोज 16 माळांचा जप करतात आणि 4 नियमांचं पालन अत्यंत कठोरतेने ते करतात. नशा करीत नाहीत, जुगार खेळीत नाहीत, मांसाहार करीत नाहीत, अवैध संबंध ठेवत नाहीत आणि अशा प्रकारे अत्यंत साधं सरळ सदाचाराने जीवन ते जगतात. तर ही सर्व श्रीला प्रभुपादांच्या प्रयत्नामुळे शक्य झालं. तर श्रीला प्रभुपाद सांगत असत की भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण स्पष्टपणे सत्य कथन करतात. आपल्याला चतुर्श्लोकी गीतेचा जो श्लोक आहे माहिती, अहम सर्वस्य प्रभवो, असं कृष्ण म्हणालेले आहेत तिथे. अहम सर्वस्य प्रभवो म्हणजे काय, तर सर्व काही माझ्यापासूनच उद्भवते. तर जसं बघा, सूर्य आकाशात आपण बघतो आणि तेव्हा त्या म्हणजे सर्वजणच आपण बघू शकतो, पण कधी ढगांमुळे हा सूर्य झाकला जातो. म्हणजे सूर्य असतो पण आपल्याला दृष्टीने तो दिसत नाही, पण तरीही सूर्य नाही असे मानणारे पण लोक असतातच ना. तर तसंच आहे, भगवद्गीतेचा उपदेश अनेक अज्ञानी लोकांना समजू शकला नाही. तर श्रीला प्रभुपाद एक उदाहरण द्यायचे की मध बघा, एखाद्या बाटलीत जर का बंद असेल तर त्याची मधुरता आपल्याला चाखता येत नाही, गोडवा त्याचा समजणार नाही आपल्याला जोपर्यंत बाटली उघडून आपण त्या मधाची चव घेणार नाही. तर तसं श्रीला प्रभुपादांचं कार्य आहे. एक एक या मधाचा थेंब त्यांनी सगळ्यांना दिलेला आहे, कृष्ण भावनेशी आपल्या सर्वांना जोडून घेतलेला आहे. तर भगवद्गीतेचा उपदेश त्यांनी सर्वांपर्यंत पोहोचवला आणि याचाच परिणाम सर्वांवरती झाला. अनेक देशातील लोकांनी याचा लाभ घेतला. तर अमेरिकाच काय, रशिया, त्याच्यानंतर फ्रान्स, जर्मनी आणि अनेक म्हणजे जगातील देशांमध्ये त्यांनी प्रचार प्रसार केला. इथे बघा एक स्लाइड आहे ज्याच्यामध्ये दाखवलेले आहे. तर हे या लाल रंगामध्ये जेवढे देश दाखवलेले आहेत नाही, तर सगळ्या देशांमध्ये इथे म्हटलंय बघा, श्रीला प्रभुपाद यांच्या प्रयत्नामुळे एवढ्या देशात कृष्ण भावनामृत चळवळ पोहोचली आहे. तर म्हणजे देश विदेशातील लोकांना कृष्ण भावनेचा लाभ मिळू शकला. हे प्रभुपादांच्या मार्गदर्शनामुळे शक्य झालं आणि आजही हे भक्त आता कृष्ण भावनेमध्ये प्रगती करतायत. तर काही वर्षांपूर्वी मायापूर येथे, तुम्ही मायापूरचं जर का नाव ऐकलं असेल, मायापूर हे पश्चिम बंगालमध्ये आहे, जिथे इस्कॉनचं एक खूप मोठं भव्य मंदिर आहे आणि तिथेच एक वैदिक प्लॅनेटेरियम तयार होत आहे. म्हणजे जगातील एक सर्वात मोठं वैदिक कॉस्मॉलॉजीवरती आधारित स्थापत्यशास्त्राचा एक उत्तम नमुना तो आहे आणि 2026 मध्येच आता त्याचं उद्घाटन होणार आहे. आणि श्रीला प्रभुपाद यांचे शिष्य होते अल्फ्रेड फोर्ड, जे फोर्ड कंपनी होती, फोर्ड मोटर्स ही कंपनी आहे बघा, हेनरी फोर्ड हे मालक होते, त्यांचे हे नातू आहेत. अमेरिकेमध्ये प्रभुपादांचे शिष्य होते, ज्यांचं अंबरीश दास असंही नाव आहे. तर त्यांनी खूप मोठी देणगी या प्रकल्पाला दिलेली आहे. तर ह्या मायापूर इथे 108 वेगवेगळ्या देशातील भक्त एकत्र आले होते आणि ज्याला आपण म्हणू शकतो ना, एक एकत्र कुटुंब, इस्कॉनचं वसुधैव कुटुंबकम असं आपण उपमा देऊ शकतो. हे त्यांनी सिद्ध करून दाखवलं की एवढ्या सगळ्या देशांमध्ये, जे म्हणजे त्यांचे देश वेगळे असतील, त्यांच्या संस्कृती जरी वेगळ्या आहेत, तरी श्रीला प्रभुपादांच्या मार्गदर्शनामुळे ते एकत्र आहेत आणि भगवद्गीतेच्या उपदेशाचं ते पालन करत आहेत. तर या घटनेची नोंद लिम्का बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्स मध्येही झालेली आहे. तर हे सर्व का शक्य झालं, तर अर्थात श्रीला प्रभुपाद यांच्या प्रयत्नामुळे शक्य झालं. आणि श्रीला प्रभुपाद यांचे हे प्रयत्न कशावरती आधारित होते, ही आपली इस्कॉनची जी चळवळ आहे, ही 500 वर्षापूर्वीची जी परंपरा श्री चैतन्य महाप्रभू यांनी सुरू केली होती, तीच आता श्रीला प्रभुपादांनी पुढे सुरू ठेवली आणि कानाकोपऱ्यापर्यंत जगाच्याही आंदोलन पोचवलं, सर्वांना हरिनामाचं महत्व पटवून सांगितलं, सर्व जीवांना कृष्ण भावना दिली. तर आपण आता ही जशी आहे तशी भगवद्गीता या पुस्तकाचा अभ्यास करणार आहोत, ज्याच्यामध्ये अनुवाद आणि तात्पर्य ही श्रीला प्रभुपाद यांनी लिहिलेली आहेत. तर ही जी हे जे पुस्तक आहे, म्हणजे
मला असं वाटतंय की म्हणजे आजपासून जो अभ्यासक्रम आपण सुरू करतोय तर सर्वांकडे हे पुस्तक असायला हवं. बघा, आपण एखाद्या विषयाचा अभ्यास करतो तर अधिकृत व्यक्तीने त्या विषयावरती लिहिलेल्या ग्रंथाचा आधार घेऊन करतो. तर तुमच्याकडे नसेल हे पुस्तक तर तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा आणि त्यावर आधारित हा अभ्यासक्रम असल्यामुळे पुस्तकाचा आपल्याला नक्कीच मदत होते. आपण ही भगवद्गीता आपल्या मित्रमंडळींना भेट स्वरूपात देऊ शकतो. कृष्ण भावनेशी जोडण्याचा एक प्रयत्न करू शकतो. आणि कुठल्याही इस्कॉन मंदिरात आपल्याला ही मिळू शकते, ऑनलाईनही ही उपलब्ध असते. तर आपण नक्की प्रयत्न करा हे पुस्तक घेण्याचा. आपल्या देशाचा सांस्कृतिक वारसा आहे ज्याचा आपल्याला सर्वांना अभिमान आहे भगवद्गीता या पुस्तकाचा. तर आपले पंतप्रधानही बघा, जेव्हा दुसऱ्या देशांना भेटी द्यायला जातात तेव्हा सर्वांना आवर्जून हे पुस्तक भेट देतात. तुम्ही आता काही दिवसांपूर्वी बघितलं असेल, रशियाचे प्रेसिडेंट आले होते भारताला भेट द्यायला, तेव्हा त्यांनी या श्रीला प्रभुपादांनी लिहिलेली भगवद्गीता ऍज इट इज हे पुस्तक भेट दिलेलं आहे. कृष्णा माताजी म्हणता आहेत, भगवद्गीता ऍज इट इज माताजी, हे बघा मी तुम्हाला सुरुवातीला जी स्लाइड दाखवली होती ना, हे पुस्तक हे बघा. आता तुम्हाला स्क्रीनवरती चित्र दिसत आहे, यामध्ये भगवद्गीता जशी आहे तशी द्वारा श्रीला प्रभुपाद. बरं, तर भगवद्गीतेला आपण गीतोपनिषदही असं म्हटलं जातं बघा. तर सर्व वैदिक ग्रंथांचं ज्ञानाचं सार आहे आणि भगवद्गीतेचा जो मूळ आशय आहे तो भगवद्गीतेत आपल्याला श्रीकृष्णांनी सांगितलाच आहे. तर जसं आपण आता एखादं औषध घेतो तर त्या औषधाच्या वरती त्याचं लेबल असतं, म्हणजे काय स्वरूपात ते घ्यायचं आहे, जेवायच्या आधी घ्यायचं, जेवायच्या नंतर घ्यायचं, डोसेज किती पाहिजे, तर त्याचे निर्देश दिलेले असतात. तर म्हणजे असंच आपल्या मनाला वाटेल तसं आपण घेऊ शकत नाही, डॉक्टरांच्या सल्ल्याने आपल्याला औषधं घ्यावी लागतात. तसंच भगवद्गीता ही तिच्या वक्त्याने सांगितलेल्या आदेशानुसार आपल्याला मान्य केली पाहिजे. आणि भगवद्गीतेचे वक्ते कोण आहेत? भगवान श्रीकृष्ण आहेत. आणि भगवद्गीतेच्या प्रत्येक पानावर त्यांचा उल्लेख भगवान असा केलेला आहे. तर भगवान श्रीकृष्ण हे पूर्ण पुरुषोत्तम आहेत हे आपण जाणलं पाहिजे. वैदिक ज्ञानाचे महान आचार्य जेवढे होऊन गेले, शंकराचार्य आहेत, रामानुजाचार्य आहेत, मध्वाचार्य आहेत, या सर्वांनी ही गोष्ट मान्य केली की श्रीकृष्ण हेच पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत. ब्रह्मसंहिता आहे, इतर पुराणे आहेत किंवा श्रीमद भागवतम आहे, ज्याला भागवत पुराण असंही म्हटलं जातं, हेही कृष्णांचा भगवान म्हणून स्वीकार करतं. भागवतम मध्ये कृष्णस्तु भगवान स्वयं असा श्लोक आलेला आहे. आणि तर आपण भगवद्गीता भगवंतांनी ज्या स्वरूपात जशी आहे तशी सांगितलेली आहे त्या स्वरूपात आपल्याला स्वीकार करायला पाहिजे, त्याचा उपदेश तसा मानला पाहिजे. तर ब्रह्मसंहितेमध्येही ब्रह्मदेवांनी एक श्लोक म्हटलेला आहे बघा, ईश्वर हा परमा कृष्ण सच्चिदानंद विग्रह अनादिरादिर गोविंद सर्व कारण कारणम. तर कृष्ण हे कसे आहेत? सर्वांचे आदी आहेत आणि ईश्वर हा परमा कृष्ण आहेत, परम भगवान मानलं गेलं आहे कृष्णांना. तर जसं ट्रेन असते बघा, ट्रेन चालते, पुढचा डबा मागच्या डब्याला ओढत असतो, मग त्याच्या पुढचा डबा त्याला ओढतो. तर म्हणजे सगळ्यात पुढे इंजिन आहे, इंजिनाला खेचणारं कोणीच नाहीये, इंजिनच सर्व डब्यांना ओढत असतं. किंवा आता आपण दुसरं उदाहरण घेऊ शकतो, आता गाय दूध देते आपल्याला, मग गाय काय खाते? तर ती गवत खाते. मग गवत कुठून येतं? तर पावसामुळे उगवतं जमिनीवरती. मग पाऊस कुठून येतो? तर ढगामुळे येतो. आणि ढग कुठून येतात? तर समुद्राच्या पाण्याचं बाष्प बनतं. आणि हे कशामुळे तयार होतं? तर सूर्यामुळे तयार होतं. मग आता हा सूर्य कुठून आला? तर सूर्य हा भगवंतांचा नेत्र आहे. तर दैदिप्यमान असा हा ग्रह आहे, सर्व ग्रहांचा राजा आहे. य चक्षुरेषा सविता सकल ग्रहाणाम राजा असं म्हटलेलं आहे. आणि भगवंतांच्या आज्ञेनुसार सूर्य कार्य करत आहे. तर अशा प्रकारे आपण ही वेगवेगळी उदाहरणं घेऊन समजू शकतो की सर्वांच्या आधी कोण आहेत? तर कृष्ण आहेत. अनादिरादिर गोविंद सर्व कारण कारणम आहे. आणि सर्व गोष्टी ह्या त्यांच्यापासूनच आलेल्या आहेत. आपले उत्पत्ती करता, आपले पालन करता हे श्रीकृष्ण आहेत. आणि ही जी भगवद्गीता आपण समजून घेणार आहोत, ही भगवद्गीता ही साक्षात श्रीकृष्ण यांची वाणी आहे. आता तुम्ही जो 18 दिवसांचा अभ्यासक्रम पूर्ण केलेला आहे, तर त्यामुळे तुम्हाला माहितीये की इथे कृष्ण अर्जुनाला म्हणतात की हे परम रहस्य तुला सांगण्याचं कारण काय आहे? कारण तू माझा भक्त आहेस आणि माझा मित्र आहेस. त्यामुळे आपल्याला काय समजून घ्यायचंय की भगवद्गीते जर का आपल्याला समजून घ्यायची असेल तर विशेष करून हा ग्रंथ भगवंतांच्या भक्तांसाठी आहे.
अर्जुन हा भगवंतांचा भक्त होता, जिवलग सखा होता. तर ज्या व्यक्तीकडे अर्जुनासारखे गुण आहेत ती व्यक्ती भगवद्गीता उत्तम प्रकारे जाणू शकते. आता भक्त होणे म्हणजे काय? भगवंतांच्या बरोबर प्रत्यक्ष संबंध प्रस्थापित करणे. प्रत्येकाचा भगवंतांशी एक विशिष्ट संबंध आहे हे समजून घ्या. पण आपल्या वर्तमान अशा बद्ध अवस्थेमध्ये ना आपलं भगवंतांच्या बरोबरचं जे काही हे नातं आहे, शाश्वत नातं आहे, शाश्वत संबंध आहे, याचं सुद्धा आपल्याला विस्मरण झालेलं आहे. तर भगवद्गीता ही भक्तिभावाने आपल्याला स्वीकारली पाहिजे. आणि एखाद्याने स्वतःला कृष्णांच्या समान आपण आहोत किंवा कृष्ण हे साधारण व्यक्ती आहेत असं अजिबात समजू नये. श्रीकृष्ण हे साक्षात पुरुषोत्तम भगवान आहेत, अशा स्वरूपात त्यांचा आपण स्वीकार केला पाहिजे. म्हणून जो भगवद्गीता जाणण्याचा प्रयत्न करतो तो त्याने तात्विक दृष्ट्या तरी हे मान्य केलं पाहिजे आणि भगवंत म्हणून त्यांचा स्वीकार केला पाहिजे. तर जोपर्यंत नम्र भावाने आपण ही भगवद्गीता वाचत नाही तोपर्यंत ही जाणू शकणार नाही. इथे श्रद्धेला खूप महत्व दिलेलं आहे. तर अशा आता भगवद्गीतेचं या अशा दिव्य साहित्याचं, दिव्य ग्रंथाचं ज्ञान प्राप्त करण्यासाठी आपण एकत्र आलो आहोत. आणि हा एक स्वाध्याय यज्ञ म्हटला जातो. आणि यामध्ये आपण श्लोक आणि त्याचा अनुवाद या स्वरूपात आपण हे समजून घेऊया. तर आता आपण सुरुवात करूया आपल्या स्लाइड्स ना. आता श्री श्री राधा गोविंद यांना प्रणाम करून वर्गाची सुरुवात करूया. आपण सर्वजण त्यांच्या आनंदासाठी इथे एकत्र जमत असतो. आता इथे आपल्याला श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोर या मंदिराची माहिती आपल्याला दिलेली आहे. आपल्याला जसं माहिती आहे की आपला हा जो उपक्रम आहे, ऑनलाईन उपक्रम, हा मंदिराचे अध्यक्ष श्री नामानिष्ठदास प्रभूजी यांच्या प्रयत्नांमुळे आपल्याला हा शक्य झालेला आहे. घरी बसल्या आपण हे भगवद्गीतेचं अध्ययन करू शकतोय. तर नामानिष्ठदास प्रभूजींना एकदा सादर प्रणाम करूया. आणि तुम्ही कधी कर्नाटक इथे गेलात, कर्नाटकमध्ये मँगलोर या शहरात गेलात तर आवर्जून मंदिराला भेट द्या. आता भगवद्गीतेमध्ये इथे म्हटलेलं आहे एकूण 700 श्लोक आहेत. आणि इथे त्याची विभागणी दिली आहे बघा, स्क्रीनवरती तुम्ही बघू शकत असाल की कृष्णांच्या मुखी 575 श्लोक आहेत, अर्जुनाच्या मुखी 83 श्लोक आहेत, संजयाच्या मुखी 41 श्लोक आहेत आणि धृतराष्ट्राच्या मुखी 1 श्लोक आहे. आता कृष्ण तो गुरु म्हणून अर्जुनाला उपदेश देत होते, आपल्याला माहिती आहे. त्यामुळे आपण समजू शकतो की सर्वाधिक श्लोक हे कृष्णांच्या मुखी आहेत, 575 संख्या आहे. पण अर्जुनाच्या मुखी 83 श्लोक का आलेत बरं? काय वाटतंय तुम्हाला? कारण तुमच्यापैकी कोणी सांगू शकेल का? हरे कृष्ण. अर्जुन त्याची हरे कृष्ण. हा हा, अर्जुन वंदना त्याची व्यथा वंदना. सांगतेय. त्याची अर्जुन व्यथा त्याची काय सांगत आहे. व्यथा सांगतोय, व्यथा व्यथा सांगतो. सांगतोय. बरं, हा बरोबर. अजून कोणाला ट्राय करायचंय? हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुनाने हा प्रश्न विचारलेत कृष्णाला, जे काही शंका आहेत, कुशंका आहेत. कृष्णांनी जेव्हा जेव्हा कधी त्यांना श्लोक म्हणून दाखवले आहेत किंवा म्हणजे सांगायचा प्रयत्न केला तर त्यांनी या जनरेशनच्या लोकांना काय प्रश्न पडू शकतो असे प्रश्न विचारलेत कृष्णाला. हा, बरोबर हरे बरोबर, कृष्ण. खूप छान हरे उत्तर दिलं कृष्ण. माताजींनी. हा, तर अर्जुनाला प्रश्न पडले बघा, ज्ञान जाणून अबोली माताजींनी छान उत्तर दिलेलं आहे. तर ज्ञान घेण्याच्या प्रक्रियेमध्ये आपल्याला प्रश्न पडले पाहिजेत, जिज्ञासा ठेवली पाहिजे. आणि जसं गुरु आणि शिष्य यांच्या दोघांमध्येही आदान प्रदान असते बघा, हो ना. गुरु ज्ञान द्यायला तत्पर असतात, कधी ज्या वेळेला शिष्यही तेवढाच तत्परतेने, तन्मयतेने हा अभ्यास करतो. आणि गुरु हे समजू शकतात की या शिष्याची तत्परता किती आहे आणि त्याप्रमाणे ते त्याच्याबरोबर आदान प्रदान करतात. काही चॅटमध्ये प्रश्न आहेत का? एक मिनिट जरा. पहिल्यापासून स्लाइड दाखवा माताजी, स्क्रीनशॉट काढायचे आहेत. तर माताजी असं मला पहिल्यापासून दाखवता येणार नाहीत, मी हळूहळू पुढे पुढे जाते ना, त्याप्रमाणे तुम्ही जेव्हा स्लाइड असेल तेव्हा काढून घ्या. हरे कृष्ण. बर, आता आपल्याला समजलं की ज्ञान घेण्याच्या प्रक्रियेमध्ये आपल्याला शंका पडतात आणि त्या आपण वेळच्या वेळी गुरूंना विचारून त्याचं शंकाचं निरसन करून घेतलं पाहिजे. त्यामुळे भक्तीमध्ये किंवा त्या मार्गामध्ये आपली विषयामध्ये प्रगती होते. आता इथे बघा, पहिला अध्याय आपण सुरू करतोय. तर अर्जुन विषाद योग असं अध्यायाचं नाव आहे. कुरुक्षेत्रावरील युद्धस्थळावर सैन्याचे निरीक्षण असंही नाव श्रीला प्रभुपाद यांनी या अध्यायाला दिलेलं आहे.
तर आणि पहिला श्लोक पण आहे इथे, त्याच्या आधी जरा इथे पार्श्वभूमी पण सांगितलेली आहे, ती आपण बघूया. अर्जुन विषाद योग या अध्यायाच्या नावामध्ये 2 शब्द आहेत बघा. अर्जुन विषाद, विषाद म्हणजे काय? दुःख. आणि योग म्हणजे काय? एकरूप होणं. आपण समजून घेतलेलं आहे, कृष्णांच्या बरोबर जोडलं जाणं. तर आपण पहिला अध्याय ज्या वेळेला समजून घेतला होता लेव्हल 1 ला, त्याला आपल्याला माहिती आहे अर्जुनाने अत्यंत दुःखी झाला होता तो कौरवांच्या सेनेमध्ये आपले गुरुजनांना बघून, आपल्या नातेवाईकांना बघून, आणि त्या दुःखाशी एकरूप झाला होता. पण त्याच वेळी तो कृष्णांशी जोडलेला होता, त्यामुळे तो योग होता. म्हणून अर्जुन विषाद योग असं नाव दिलेलं आहे. आता इथे कुरुक्षेत्राच्या युद्धाची पार्श्वभूमी आणि पहिला श्लोक जो धृतराष्ट्राच्या मुखी आलेला आहे तो आपण हे म्हणूया आणि त्यानंतर मग पुढे जाऊया. तर संजना माताजी श्लोक म्हणतील, आणि तुमच्यापैकी कोणाला आज अनुवाद वाचनाची सेवा देण्याची इच्छा आहे का? ज्या भक्तांना द्यायची आहे अनुवाद वाचनाची सेवा ते सांगू शकतात. आजच्या दिवशी रोज आपण वेगळ्या वेगळ्या भक्तांना देत राहू, कारण आपण श्लोक आणि अनुवाद असंच बघतो, या पॅटर्न मध्येच बघणार आहोत. अबोली माताजी हरे कृष्ण, तुम्हाला द्यायची आहे का? वाचन करू शकता का अनुवादाचं तुम्ही? हो हा हो हो कोणी म्हटलं? प्रियंका माताजी. प्रियंका माताजी. बरं, चालेल, ठीक आहे. प्रियंका माताजी, मग संजना माताजी श्लोक वाचतील आणि त्याच्यानंतर मग तुम्ही अनुवाद वाचा. हरे कृष्ण. हो. हा, वाचा. हरे कृष्ण. धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः मामका पांडवाश्चैव किम कुर्वत संजय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. धृतराष्ट्र म्हणाला, हे संजया, कुरुक्षेत्र या पवित्र धर्मक्षेत्रावर एकत्रित आल्यानंतर युद्धाची इच्छा करणाऱ्या माझ्या आणि पांडूच्या पुत्रांनी काय केले? हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा, धृतराष्ट्र, आपण पार्श्वभूमी थोडीशी समजून घेऊया आणि मग या श्लोकाकडे येऊया. तर धृतराष्ट्र आणि पांडू हे 2 भाऊ होते, आपल्याला माहिती आहे, आणि त्यांचा कुरुवंशामध्ये जन्म झालेला होता. मोठा भाऊ धृतराष्ट्र हा जन्मापासून आंधळा असल्यामुळे त्याला राज्यपद न मिळता त्याचा धाकटा भाऊ हा जो पांडू होता त्याला मिळालेलं होतं. आणि पांडूचा तरुणपणी मृत्यू झाल्यामुळे त्याचे जे पुत्र होते युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव, या 5 पुत्रांचं पालन पोषण करण्याची जबाबदारी काही काळाकरता राजा धृतराष्ट्राला घेतली होती त्याने. तर आता अशा प्रकारे धृतराष्ट्र आणि पांडू या दोघांचे पुत्र एकाच राजवंशात वाढले. पण धृतराष्ट्र पांडूच्या पुत्रांना पांडव आणि स्वतःच्या पुत्रांना कौरव असं संबोधत असे. कौरव आणि पांडव दोघांनाही द्रोणाचार्यांनी क्षत्रिय विद्येमध्ये निष्णात केलं होतं आणि दोघांनीही भीष्म पितामह यांच्याकडून मार्गदर्शनही प्राप्त केलेलं होतं. आता असं असलं तरी धृतराष्ट्राच्या पुत्रांपैकी विशेष करून दुर्योधन हा पांडवांचा अतिशय द्वेष करत असे. आणि आंधळ्या तथा दुष्ट प्रवृत्तीच्या धृतराष्ट्राची ही इच्छा होती की म्हणजे पांडूच्या पुत्रांना, पांडवांना राज्यपद मिळालं नाही पाहिजे. तर याप्रमाणे धृतराष्ट्राच्या संमतीने दुर्योधनाने पांडवांची हत्या करण्याचाही कट रचला होता. तर ही कथा आपल्याला माहिती आहे, मी त्याच्यामध्ये काही जात नाही. पण पांडव हे विदुर आणि कृष्ण यांच्या काळजीपूर्वक संरक्षणामध्ये असल्यामुळे ते आपले प्राण वाचवू शकले होते. आता वनवासातून जेव्हा हे परत आले पांडव, तेव्हा आपलं राज्य परत मिळावं म्हणून त्यांनी दुर्योधनाकडे विनंती केली आणि त्याने स्पष्ट नकार दिला होता. क्षत्रिय असल्यामुळे आता पांडवांना राज्य करणं हा त्यांचा धर्म होता आणि म्हणून त्यांनी 5 गावं मागितली होती राज्य करण्यासाठी. पण दुर्योधनाने सांगितलं होतं की सुईच्या टोकावरती मावेल एवढी भूमी पण द्यायला त्याने नकार दिला होता. आतापर्यंत पांडव हे अत्यंत सातत्याने सहिष्णुता दाखवत होते, पण आता युद्ध करण्याच्या शिवाय त्यांना कुठलाही पर्याय अन्य उरला नव्हता, जेव्हा दुर्योधनाने अशा प्रकारे आपला धोरण घेतलं त्यावेळेला. तर जगामधल्या अनेक राजांपैकी काही राजांनी या युद्धामध्ये पांडवांची बाजू घेतली, तर काहींनी कौरवाची बाजू घेतली. आणि स्वतः कृष्णांनी युद्ध होऊ नये म्हणून ज्या सभेमध्ये प्रयत्न केले गेले तिथे ते शांतीदूत म्हणून गेले होते. युद्ध टाळण्याची विनंती त्यांनी केली होती, पण कृष्णांची ही विनंती अमान्य झाली आणि आता युद्ध होणार हे जवळजवळ निश्चित झालं. तर पांडव सदाचरणी होते आणि कृष्णांना परमेश्वर म्हणून त्यांनी जाणले होते, परंतु धृतराष्ट्राचे जे पुत्र होते ते मात्र समजू शकले नाहीत कृष्णांना. कौरवांच्या हट्टामुळे कृष्णांनी युद्धात तर भाग घेतला, पण ते स्वतः कुठलंही अस्त्रशस्त्र उचलणार नव्हते. आणि दुर्योधनाने कृष्णांकडून सैन्य मागून घेतलेले होते. पांडवांनी कृष्णांना त्यांच्या बाजूने येण्याची विनंती केली होती.
तर अशा प्रकारे आता अर्जुनाच्या रथाचे सारथी झाले कृष्ण. अर्जुनाचा रथ त्यांनी हाकला आणि आता दोन्ही पक्ष बघा युद्धाला सज्ज आहेत आणि भगवद्गीतेचा आता शुभारंभ होणार आहे. तर ही झाली पार्श्वभूमी. आता हा जो धृतराष्ट्र होता हा म्हटला जातो की हा डोळ्यांनीच आंधळा नाही, तो पुत्र मोह आणि राज्यप्राप्तीच्या लालसेनेही त्याला अंध केलेलं होतं. धृत आणि राष्ट्र या शब्दाची जर का आपण फोड करून अर्थ समजून घेतला तर धृत म्हणजे काय, धरून ठेवलेलं, पकडलेलं, आणि राष्ट्राला म्हणून धृतराष्ट्र. तर या श्लोकातून हा जो पहिला श्लोक आहे त्याच्यात जे बोलतो धृतराष्ट्र त्याच्यातून त्याची मानसिकता आपल्याला समजून येते. पांडव आणि कौरव हे दोघही कुरुवंशी आहेत, म्हणजे एकत्र कुटुंब आहे. आणि अशा कुटुंबामध्ये अमक्याचा पुत्र असं न संबोधता तो माझे पुतणे असंही म्हणू शकला असता धृतराष्ट्र, म्हणजे प्रत्यक्ष संबंध त्यांच्या बरोबर आहे हे समजलं असतं. पण जेव्हा इथे तो काय म्हणतोय माझ्या भावाची मुलं असं म्हटल्याने तो संबंध दूरचा होतो. इथे बघा तो म्हणतो ना माझ्या आणि पांडूच्या पुत्रांनी काय केले, तर याहून आपल्याला समजतं या धृतराष्ट्राच्या मनामध्ये विभागणीची भावना आहे, माझं तुझं अशी भावना त्याच्या मनामध्ये. आणि वरवर हा प्रश्न जरी साधा वाटला तरी धृतराष्ट्राच्या मनातल्या शंका आणि भय इथे या श्लोकावरून आपल्याला स्पष्ट समजून येतं. तर युद्ध होऊ नये म्हणून प्रयत्न झाले होते, वाटाघाटी झाल्या होत्या, पण शेवटी हे युद्ध मात्र अटळ होतं. आणि इथे आता कुरुक्षेत्राच्या रणांगणावरती दोन्ही पक्ष हे युद्धासाठी सज्ज आहेत. धृतराष्ट्र आतुरतेने त्याचा सचिव जो संजय आहे त्याला विचारतोय की कुरुक्षेत्राच्या या पवित्र स्थळावर एकत्रित झाल्यानंतर युद्धाची इच्छा करणाऱ्या माझ्या आणि पांडूच्या पुत्रांनी काय केले. तर इथे धृतराष्ट्र आणि त्याचा सचिव हा संजय जो आहे हा महालात बसलेला आहे. तुम्ही चित्र बघा तुम्हाला दिसेल. आणि व्यासदेव, श्री व्यासदेव जे होते त्यांचा हा शिष्य होता संजय, आणि त्यांनी त्याला दिव्य दृष्टी प्रदान केलेली होती. त्याद्वारेच युद्धभूमीवर ज्या काही घटना घडत होत्या त्या तो बघू शकत होता. तर संजय ह्या शब्दाचा काय अर्थ असतो, जिंकणारा म्हणूया आपण. तर ह्याचे जे पिता होते गावल्यगण ते विणकर होते, म्हणून संजयाला सूतपुत्र असं मानलं गेलं आहे. पण तरीही महर्षी व्यासदेव यांच्याकडून दीक्षा प्राप्त झाली होती त्याला त्याच्या गुणांच्यामुळे, आणि त्याने ब्राह्मणत्व प्राप्त केलेलं होतं. वेद आदींचं अध्ययन करून धृतराष्ट्राच्या राज्यसभेमध्ये संजयाने सन्मानित पद प्राप्त केलं होतं. आणि गीतेचा उपदेश दोन व्यक्तींनी ऐकला आपल्याला माहितीये, तर एक म्हणजे अर्जुन आणि हा दुसरा संजय. तसंच दुर्लभ असं जे विश्वरूपाचं दर्शन आहे, चतुर्भुज रूपाचं दर्शन आहे, तेही या दोघांनीच केलं. तर संजय हा स्पष्ट वक्ता होता आणि धृतराष्ट्राला योग्य सल्ला तो देत असे. त्याने ही दिव्य दृष्टीही प्राप्त केली होती, त्यामुळे युद्धक्षेत्रावरील दृश्याचं वर्णन तो करून महालात बसून धृतराष्ट्राला सांगू शकत होता. आता नेत्रहीन अशा या धृतराष्ट्राने महाभारताच्या युद्धाचं वर्णन संजयाच्या वाणीतून लाईव्ह टेलिकास्ट ऐकावं असं ऐकलेलं होतं, समजून घेतलेलं होतं. आणि श्री व्यासदेव यांनी दिव्य दृष्टी प्रथम धृतराष्ट्रालाच देऊ केली होती, पण जीवनभर मी अंध राहिलो आणि आता या वेळेला मला ही दृष्टी नको म्हणून धृतराष्ट्राने स्वीकार केला नाही आणि दिव्य दृष्टी मग संजयाला मिळावी असं सांगितलं होतं. तर त्यामुळे संजय युद्धभूमीवर घटनांचं आणि भगवद्गीतेचा उपदेश धृतराष्ट्राला सांगू शकला. आणि जो भगवद्गीतेचा शेवटचा श्लोक आहे बघा, यत्र योगेश्वरा कृष्ण, तर भगवद्गीतेचा जो निष्कर्ष म्हटला जातो तोही त्याने ठामपणे धृतराष्ट्राला शेवटी सांगितला. आता इथे श्लोकामध्ये तुम्ही जर का वाचलं तर बघा, धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे असं म्हटलेलं आहे. कुरुक्षेत्राचा उल्लेख धर्मक्षेत्रे असा केलेला आहे. धर्मक्षेत्र म्हणजे काय, तर जिथे धार्मिक कार्य केली जातात असं ठिकाण. तर कुरुक्षेत्रामध्ये अनेक योगींनी अनेक वर्ष तप केला होता. कुरु नावाच्या राजाने अनेक काळ इथे तपस्या केली होती, दानधर्म केला होता, त्यामुळे ही भूमी पावन झाली होती. वैदिक साहित्यामध्येही कुरुक्षेत्राचा उल्लेख देवतांच्या साठी पूजनीय स्थान असा केलेला आहे. तर धृतराष्ट्राच्या मनामध्ये काळजी होती की कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवर पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण हे अर्जुनाच्या बाजूने उपस्थित होते, त्यामुळे कौरवांना विजय मिळेल का या युद्धामध्ये, याबद्दल धृतराष्ट्र साशंकित होता. आता पांडव हे तर धर्माच्या बाजूने आहेत, कुरुक्षेत्र हेही धर्मक्षेत्र असल्याने त्याचा फायदा या पांडवांना होईल का, आणि तसा फायदा मिळाला तर पांडव अर्थातच युद्ध जिंकतील असंही त्याला वाटत होतं. पण मग अशा पवित्र भूमीवरती कुरुक्षेत्रावरती पांडव युद्ध करतील का की माघार घेतील युद्धातून, आणि तसं झालं तर युद्ध न होताच माझ्या मुलांना म्हणजे कौरवांना राज्य प्राप्त होईल.
की असं होईल की या धर्मक्षेत्राचा प्रभाव माझ्या पुत्रांवर होईल आणि ते पांडवांना राज्य द्यायला तयार होतील. तर असे अनेक विचार त्या धृतराष्ट्राच्या मनात येत होते. धृतराष्ट्राच्या मनामध्ये प्रचंड लालसा होती प्राप्तीची आणि या दोन्ही भावांमध्ये तडजोड होऊ नये ही त्याची म्हणजे त्याला काळजी वाटत होती. न होण्याचीच त्याने काळजी घेतली होती म्हणूया. राजा असूनही युद्ध थांबवण्याची क्षमता असूनही त्याने प्रयत्न केला नव्हता धृतराष्ट्राने हे युद्ध थांबवण्याचा. आणि आता युद्धभूमीवर कौरवांचं काय होणार हे जाणून घेण्यासाठी त्याने आता ही विचारणा केलेली आहे. तर जसं मी तुम्हाला सांगितलं की आपण इथे वेळेच्या अभावी फार डिटेलमध्ये जात नाही, पण आपल्या बरोबर ज्या वेळेला पुस्तक असतं ना तेव्हा हे आपण वाचू शकतो. तर श्रीला प्रभुपादांनी ना प्रत्येक श्लोकाची तात्पर्य उत्तमरित्या लिहिलेली आहे, तिथे आपण समजून घेऊया. तर विशेष करून ह्या श्लोकाच्या तात्पर्याबद्दलचा थोडासा उल्लेख मी करते. तर श्रीला प्रभुपादांनी तात्पर्यामध्ये सांगितलंय की धान्याच्या शेतातून जसे अनावश्यक तृण काढून टाकले जातात ना, तसंच कुरुक्षेत्र रूपी शेतातून तृण व तशा दुर्योधन आणि धृतराष्ट्रांच्या पुत्ररूपी तृणांचा समूळ नाश श्रीकृष्णांनी केला. धर्मपिता भगवान श्रीकृष्णांच्या उपस्थितीत हे सगळं युद्ध झालं आणि धान्याच्या शेतात जसे आता तृण येतात ते दिसताना सारखेच दिसतात. जसं आता भाताचं शेत असेल तर भात कुठला तृण कुठले हे शेतकरी जाणू शकतो. तर इथे हे कार्य श्रीकृष्ण करत होते. जसं शेतकऱ्याला शेतातील तृण एक एक करून तो उपटून टाकतो, कारण ते काय असतं अवरोध करतो, भाताच्या वाढीसाठी हे तृण अवरोध करतात. तसंच कृष्णांनी अधार्मिक प्रवृत्तीच्या कौरवांचा समूळ नाश केला आणि जे रक्षण कोणाला दिलं ते म्हणजे पांडव. धर्मक्षेत्रामध्ये धर्मच प्रस्थापित होणार. भाताच्या शेतात कसा भातच हवा, तृण नसावेत, तसंच कुरुक्षेत्रामध्ये धर्मच राहील आणि अधर्माचा समूळ नाश होईल. आता पुढचा श्लोक बघू. हरे कृष्ण. वाचा माताजी. हरे कृष्ण. संजय उवाच दृष्ट्वा तु पाण्डवानीकं व्यूढं दुर्योधनस्तदा आचार्यमुपसंगम्य राजा वचनं ब्रवीत्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. प्रियंका माताजी. संजय हरे म्हणाला, कृष्ण. हे राजन, पांडुपुत्रांनी केलेली सैनिकाची व्यूहरचना पाहून दुर्योधन आचार्याकडे गेला आणि त्याने पुढील प्रमाणे बोलण्यास आरंभ केला. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे संजयाने दुर्योधनाला राजा असं संबोधलंय. खरं तर दुर्योधन राजा नाहीये आणि पण सचिव हा जो आहे संजय तो धृतराष्ट्राचा सचिव आहे आणि धृतराष्ट्राच्या मनामध्ये काय काय चालू आहे हे तो व्यवस्थितपणे जाणतो. तर धृतराष्ट्राच्या पुत्राला मी जेव्हा राजा म्हटल्याने धृतराष्ट्राला बरं वाटेल या उद्देशाने त्याने दुर्योधनाला राजा असं संबोधलेलं आहे. आणि दुर्योधन कसा आहे, कुशल आहे कूटनीती खेळण्यामध्ये, पॉलिटिकल आहे. तर इथे म्हटलंय की दुर्योधनाने पांडव सेनेची व्यूहरचना बघितली. आता आपल्याला व्यूहरचनेबद्दल माहिती आहे, ज्याच्यामध्ये अभिमन्यू अडकला होता. तर ही जी पांडवांची व्यूहरचना आहे याला वज्रव्यूह असंही म्हटलेलं आहे. आणि धृतराष्ट्राच्या प्रश्नाला अनुसरून त्याचा सचिव संजय आता इथे उत्तर देतोय. जो मागच्या पहिल्या श्लोकामध्ये जो प्रश्न होता त्याला उद्देशून आता हे संजयाचं उत्तर आहे. तर दुर्योधनाने जेव्हा पांडवांची ही व्यूहरचना बघितली तेव्हा तो घाबरला असं म्हटलेलं आहे. पण त्याने आपला भय व्यक्त केलं नाही. खरं तर दुर्योधनाने कौरव सेनेचे सेनापती भीष्मदेवांकडे गेलं पाहिजे होतं, पण त्याने तिथे न जाता दुर्योधन द्रोणाचार्यांकडे गेला. आणि भीष्मदेव हे कौरव सेनेचे जरी सेनापती होते तरी भीष्मदेवांनी प्रतिज्ञा घेतली होती की मी हस्तिनापुराच्या सिंहासनाकडे किंवा राजाकडे सदैव निष्ठेने राहीन आणि कुठल्याही परिस्थितीत मी राज्याचं रक्षण करीन. त्यामुळे दुर्योधनाला भीष्मदेवांची खात्री होती. पण द्रोणाचार्य यांना पांडवांच्या बद्दल विशेष प्रेम होतं हे तो जाणत होता. अर्जुन त्यांना विशेष करून फार आवडत असे आणि मग त्यासाठी तो आता दुर्योधन तिथे द्रोणाचार्यांकडे गेला आणि त्यांना या पद्धतीने तो बोलला. आता दुर्योधन द्रोणाचार्यांकडे जाऊन कूटनीती करणार आहे. तो द्रोणाचार्यांकडे अशा प्रकारे बोलणार आहे जे आता पुढच्या श्लोकात आपल्याला समजतं, ज्याद्वारे द्रोणाचार्यांमध्ये क्रोध त्यांचा उत्तेजित होईल. आता नेमकं काय बोलतो हे आता आपण पुढच्या श्लोकामध्ये बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. पश्यैतां पाण्डुपुत्राणाम् आचार्य महतीं च मुं व्यूढां द्रुपदपुत्रेण तव शिष्येण धीमता. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे आचार्य, तुमचा बुद्धिमान शिष्य द्रुपद पुत्र याने कौशल्याने रचलेली ही विशाल पांडव सेना पहा. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. आता दुर्योधनाकडे कृष्णांची नारायणी सेना होती, ती जवळजवळ 18 औक्षिणी सेना होती आणि पांडवांकडे जी होती ती 7 औक्षिणी सेना होती. आता इथे म्हटलेलं आहे बघा की पांडवांची व्यूहरचना बघून दुर्योधन खूप घाबरला आणि व्यूढाम द्रुपद पुत्रेण तव शिष्येण धीमता. आता द्रुपद पुत्र असा उल्लेख आहे. आता हे द्रुपद पुत्र आणि द्रोणाचार्य यांचं काय नातं होतं? आता हा जो द्रुपद पुत्र आहे त्याचं नाव काय? खरं तर दृष्टद्युम्न असं नाव आहे, पण ते नाव न घेता द्रोणाचार्याने उल्लेख काय केलेला आहे? द्रुपद पुत्र. आता ही कथा आहे, आपण तिथे ती तुम्ही आता ऐकली असेल लेवल 1च्या ह्याच्यामध्ये, तेव्हा मी परत ती कथा सांगत नाही. द्रोणाचार्य आणि द्रुपद यांच्यामध्ये जे शत्रुत्व होतं ते फार जुनं होतं आणि ही शत्रुत्वाची जी ठिणगी आहे ना ती परत प्रज्वलित होण्यासाठी हा दुर्योधन असं इथे म्हणतोय की द्रुपद पुत्रेण तव शिष्येण धीमता. धीमता म्हणजे काय? अतिशय बुद्धिमान. म्हणजे तुम्ही जे युद्धनीतीचं ज्ञान द्रुपदला दिलं, व्यूहरचना केलेली आहे, तर जरी इथे रागारागाने तावातावाने बोलताना हा दुर्योधन दिसत असला तरी त्याचं मन मात्र भयभीत आहे हे आपल्याला समजलं पाहिजे. पांडवांनी केलेली ही जी व्यूहरचना होती ती काही द्रोणाचार्यांना दिसत नव्हती का? तर म्हणजे दुर्योधनाने तर पांडवांना वनवासात पाठवलं होतं, पण ते आल्यानंतर त्याला काय वाटलं की हे इतके वर्ष आता बाहेर राहिलेले आहेत, ते काही मोठी सेना उभारू शकणार नाहीत. पण प्रत्यक्षामध्ये युद्धभूमीवर पांडवांची विशाल सेना, त्यांनी केलेली व्यूहरचना बघून त्याला घाम फुटला. म्हणजे त्याने कल्पनाच केली नव्हती की पांडव अशा प्रकारे व्यूहरचना करतील. तर आता इथे खरं तर हा दुर्योधनाने द्रोणाचार्यांकडे जाऊन पांडवांच्या सेनेबद्दलची काळजी व्यक्त करून त्यातून आपण कसा मार्ग काढू शकतो याबद्दल गुरु द्रोणाचार्यांकडून मार्गदर्शन घेतलं पाहिजे होतं. पण तो कसा बोलतो आहे हे बघा, म्हणजे आपल्याला शब्द समजू शकतात. आता पुढे जाऊ आपण. हा, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अत्र शूर महेश्वासा भीमार्जुन समायुधि युयुधानो विराटश्च युयुधानो माताजी माझा आवाज बरोबर येतोय का? हो, येतोय माताजी. युयुधानो विराटश्च द्रुपदश्च महारथः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. येथे या सैन्यामध्येही भीम आणि अर्जुन यांच्या समान शूर आणि महान धनुर्धर आहेत. तसेच युद्धान, विराट आणि द्रुपद यांच्याप्रमाणे श्रेष्ठ योद्धे सुद्धा आहेत. हरे कृष्ण. हा, हरे कृष्ण. तर इथे दुर्योधन पांडव सेनेतील काही श्रेष्ठ योद्ध्यांची नावं घेतोय आणि द्रोणाचार्यांना तो सांगतोय की हे सर्व श्रेष्ठ योद्धे त्यांचे शिष्य जरी असले तरी त्यांच्याकडे कुठलाही सौम्यपणा त्यांनी दाखवू नये, कारण नाही तर मग ते कौरवांच्या विजयाच्या मार्गावर ते मोठा अडथळा बनल्यासारखे होईल. आता हे दुर्योधनासारखे जे व्यक्ती असतात ना ते आपण बघतो बघा, आपल्या नेहमीच्या जगामध्येही आपल्याला दिसतात. ते कोणाला तरी उत्तेजित करत असतात, म्हणजे आपलं काम करून घेणं हे त्यांची इच्छा असते, त्यासाठी ते कोणाच्या समोर हातही जोडतील, कोणाला उत्तेजितही करतील, म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना मॅनिप्युलेशन करण्याचं, तशी ही याची पद्धत आहे. आता पुढच्या श्लोकामध्ये आपल्याला हे अजून स्पष्ट होईल. हा, वाचा माताजी. 5वा आणि 6वा एकत्र वाचूया आपण, संजना माताजी, आणि मग त्यानंतर अनुवादही दोन्हीचा एकत्र वाचूया. हा, वाचा. चालेल माताजी. हरे कृष्ण. दृष्टकेतु चेकितानः काशीराजश्च वीर्यवान् पुरुजित् कुन्तिभोजश्च शैबश्च नरपुङ्गवः युधामन्युश्च विक्रान्त उत्तमौजाश्च वीर्यवान् सौभद्रो द्रौपदेयाश्च सर्व एव महारथः. हा, वाचा आता प्रियंका माताजी. 5व्याचा अनुवाद वाचा. या सैन्यामध्ये श्रेष्ठ शूरवीर आणि बलशाली असे दृष्टकेतू, चेकितान आणि काशीराज, पुरुजित, कुंतीभोज आणि शैब्य यांच्यासारखे योद्धे आहेत. येथे या सैन्यामध्ये पराक्रमी, युद्धामन्यू, अत्यंत शक्तिशाली, उत्तमौजा, सुभद्रापुत्र आणि द्रौपदीचे पुत्र आहेत. हे सर्व योद्धे महारथी लढवये आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा इथे ना काही काही पांडवांच्या सेनेतील काही नावं आहेत योद्ध्यांची. दृष्टकेतू आहे, शिशुपालाचा पुत्र होता जो पांडवांच्या बाजूने लढला आणि द्रोणाचार्यांनी त्याचा वध केला होता. चेकिताने जो वृष्णीवंशा मधील एक यादव होता.
आणि महारथी योद्धा होता. काशीराजचं नाव घेतलंय. काशीचा राजा होता, पांडवांच्या बाजूने लढला. पुरुजित आणि कुंती भोज हे दोन्ही कुंतीचे भाऊ होते. त्यानंतर शैब्य महाराज हे युधिष्ठिर महाराजांचे सासरे होते. त्यांची पुत्री कोण, देविका, तिचा विवाह युधिष्ठिर महाराजांच्या बरोबर झालेला होता आणि नरपुंगव म्हणून ते प्रसिद्ध होते. नरपुंगव म्हणजे पुरुषांमध्ये अतिशय श्रेष्ठ म्हणूया किंवा शक्तिशाली वीर योद्धा अशी त्यांची प्रसिद्धी होती. आता तसंच इथे महारथी असाही उल्लेख केलेला आहे बघा. तर दुर्योधन पांडवांच्या सेनेतील ही ज्या महान योद्ध्यांची नावं घेतो त्याच्यामध्ये त्या काळी म्हणजे योद्ध्यांचे स्तर असत. महारथी, अर्धरथी, अतिमहारथी वगैरे असं. तर अर्धरथी जो असे तो अस्त्रशास्त्रांमध्ये प्रशिक्षित असे आणि 2500 सशस्त्र सैनिकांच्या बरोबर एकटं लढण्याची त्याची ताकद होती. त्याच्यापेक्षा श्रेष्ठ हा असा महारथी असे आणि दिव्य अशी अस्त्रशस्त्र चालवण्यामध्ये त्याचा काय म्हणतात तो पारंगत असे आणि प्रसिद्धी त्याला मिळालेली असे. सर्वत्र सन्मानित असे. 10,000 सशस्त्र सैनिकांच्या विरुद्ध तो एकटा शकण्याची त्याची क्षमता असे. तर अशा प्रकारे अतिरथी, महारथी आणि अतिमहारथी असे हे योद्धे होते. आणि म्हणजे एक एक श्रेष्ठ, एकाहून एक श्रेष्ठ असे हे योद्ध्यांची त्याने दुर्योधनाने गणना केली इथे. तसंच इथे सुभद्रा पुत्राचाही उल्लेख केला, अभिमन्यूचा. 5 पांडवांपासून द्रौपदीचे 5 पुत्र, एकूण 6 झाले. मग युधामन्यू आणि उत्तमौजा असे मिळून 8 आणि भीमासारखे महारथी आहेत असं सांगितलं त्याने. दुर्योधनाच्या लक्षात आलं की पांडवांच्या सेनेतील आता महारथींची मी नावं घेतली, पण हे ऐकून निराश होऊ नये म्हणून आता पुढच्या श्लोकामध्ये तो कौरव सेनेतल्या पराक्रमी योद्ध्यांचं वर्णन करतो. त्याच्या आधी इथे आपल्याला समजून घेतलं पाहिजे, त्याने भीमाचा पण उल्लेख केलेला आहे. तर भीम खूप शक्तिशाली होता आणि अर्जुन अर्थातच निष्णात धनुर्धर होता. त्यामुळे दुर्योधनाला या दोघांपासून खूप भय वाटे. पण त्याने सगळ्यात पहिलं नाव इथे भीमाचं घेतलेलं आहे. तर आता 7वा. हरे कृष्ण माताजी, वाचा. हरे कृष्ण. अस्माकं तु विशिष्टाये तन्निबोध द्विजोत्तम नायका मम सैन्यस्य संज्ञार्थ तान् ब्रवीमि ते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे ब्राह्मण श्रेष्ठा, तुमच्या माहितीकरिता माझ्या सैन्याचे नेतृत्व करण्यासाठी विशेष पात्र असणाऱ्या सेना अधिकाऱ्याविषयी मी तुम्हाला सांगतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे पांडवांच्या सेनेतल्या श्रेष्ठ योद्ध्यांची, रथी महारथींची नावं घेऊन झाल्यानंतर दुर्योधन त्यांच्या कौरव सेनेकडे वळतो. तर इथे शब्द आलेला आहे भवान भीष्मश्च असा आलेला आहे बघा. तो बहुतेक 8व्या श्लोकामध्ये आहे का, बघू एक मिनिट जरा मी चेक करते. हा, हे बघा इथे आलेला आहे भवान भीष्मश्च. माताजी हा श्लोक वाचा बरं. हे आपल्याला समजलं. 7व्या श्लोकामध्ये काय म्हटलेलं आहे हे आपल्याला स्पष्ट आहे. तुमच्या माहिती करता माझ्या सैन्याचं नेतृत्व करण्यासाठी विशेष पात्र असणाऱ्या सेनाधिकाऱ्यांविषयी मी आता सांगतो. म्हणजे कौरवांच्या सेनेमध्ये जे पराक्रमी योद्धे आहेत त्यांच्याबद्दल दुर्योधनाने आता बोलायला सुरुवात केली. हा, 8वा श्लोक वाचा माताजी. हो, हरे कृष्ण. भवान् भीष्मश्च कर्णश्च कृपश्च समन्तिञ्जयः अश्वत्थामा विकर्णश्च सोमदत्तिस्तथैव च. हरे कृष्ण. हरे कृष्ण. येथे तुम्ही स्वतः भीष्म, कर्ण, कृप, अश्वत्थामा, विकर्ण आणि भूरिश्रवा नावाचा सोमदत्त पुत्र असे युद्धात नेहमी विजयी ठरणारे योद्धे आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर पांडवांच्या सैन्यातील आता रथी महारथींची नावं सांगून झाली आहेत दुर्योधनाने. आता तो त्याच्या सैन्याकडे वळतो आहे. तर भवान भीष्मश्च असा पहिला शब्द आहे बघा. तर भवान म्हणजे काय, आदरपूर्वक त्याने वापरलेला शब्द आहे हा. द्रोणाचार्यानं, गुरु द्रोणाचार्यांच्यासाठी प्रथम त्यांना भवान असं म्हणून त्याने संबोधलं आहे आणि त्यानंतर मग भीष्मांचं नाव त्याने घेतलेलं आहे. तर द्रोणाचार्य हे ब्राह्मण आहेत आणि भीष्म क्षत्रिय आहेत. त्यामुळे एक शिष्टाचार आपण पाळतो बघा की ब्राह्मणांना आदर दिला जातो. तर ते लक्षात ठेवून त्याने असं भवान भीष्मश्च या प्रकारे हा क्रम त्याने दाखवलेला आहे. आता पुढचे 8-9वा श्लोक बघू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बरं, एक मिनिट. योजना माताजी आल्या आहेत का वर्गात? मला अटेंडन्स लिंक, एक मिनिट. हो माताजी, माताजी सेंड करेल आल्या माताजी. आहेत ना? हा, हरे कृष्ण. तर मग सर्वांना विनंती आहे, योजना माताजी आपल्याला अटेंडन्स लिंक शेअर करतील
आणि मग सगळ्यांनी ते जरा अटेंडन्स भरून घ्या वर्ग संपेपर्यंत, म्हणजे मला ती अनाउन्समेंट करायची होती. गुगल फॉर्म असेल त्याच्यामध्ये जे डिटेल्स असतील, आपलं नाव असेल, त्याच्यानंतर फोन नंबर असेल आणि मेल असेल, तर ते आपण त्याच्यामध्ये भरून तयार ठेवायचं आणि ती सबमिट करायची अटेंडन्स लिंक. तर माताजी हरे कृष्ण. योजना माताजी, तुम्ही नाही नाही, करता का शेअर? हरे कृष्ण. माताजी माताजी नाही आल्यात. पूजा माताजींनी मला सांगितलं, मी सेंड करते ग्रुपमध्ये लिंक त्याची. ओके, पण वर्गात माताजी आहेत ना, योजना माताजी? मला लिस्ट अं, आहे आहेत आहे ना? लिंक हो पण हो. आहे हा आहे पण आज मी को हा. होस्ट नाहीये, त्याच्यामुळे संजना माताजींना दिली आहे, करू द्या त्यांना आज सेंड. ओके ओके. ठीक आहे, चालेल. हा, ओके. हरे पण ते कृष्ण. तुम्ही कोहोस्ट झाल्याशिवाय शेअर करू शकत नाही का? ओके ओके, थांबा थांबा, मग मी करू का? नाही चालेल, बरं संजना बरं. माताजींना पण दिली आहे ना बरं, मग माताजी, त्या संजना करू माताजी देतात. करा. बरं बरं, चालेल हा चालेल, ठीक हा आहे. ठीक आहे, चालेल. हा हरे कृष्ण. हो हा. हो. हरे कृष्ण. अन्ये च बहवः शूरा मध्यर्थे तत्तजीवितः नानाशस्त्रप्रहरणा सर्वे युद्धविशारदः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माझ्यासाठी स्वतःच्या जीवनाचा त्याग करणारा सदैव तत्पर असलेले अनेक शूरवीर येथे आहेत. ते सर्व विविध प्रकारच्या शस्त्र रत्नांनी सुसज्ज असून युद्धकलेत निपुण आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, आता कौरव सेनेतील श्रेष्ठ योद्ध्यांची नावं आता दुर्योधनाने द्रोणाचार्यांना सांगितली. आता तेव्हा त्याचा हेतू काय होता, की हे सर्व योद्धे एवढे शक्तिशाली आहेत की आपल्याला विजय निश्चित मिळेल असं तो म्हणत होता. हे सर्व योद्धे माझ्यासाठी आपल्या प्राणांचा त्याग करायलाही तयार आहेत. त्यक्त जीविता असा शब्द आलेला आहे बघा. आणि दुर्योधन किती शस्त्र आहे, किती मोठी सेना माझ्याकडे आहे, म्हणजे शक्तीवरती भर देत होता. आता हा दुर्योधन आपण कसं म्हटलं, हा अत्यंत पॉलिटिकल ह्याच्यातला आहे, हा कुशल कूटनीतिज्ञ आहे. तर कोणावरती नाराज झाला तर तो वेडं-वाकडं बोलायलाही मागे पुढे बघत नाही. कोणाची खुशामत करायची असेल तर त्याच्या पुढे तो तेही करायला तयार असतो. म्हणजे गरज पडेल तसं तो वागतो. असे खूप लोक म्हटलं तसं या आपल्या आजच्या जगामध्ये दिसतात. आपल्या समोर आपली स्तुती पण करतात, पण काही वेळातच आपल्याला वेडं-वाकडं बोलायलाही ते संकोच करत नाहीत. तर असा हा दुर्योधनाची मानसिकता आहे. तर जेव्हा स्पष्ट झालं होतं की आता युद्ध हे अटळ आहे, आणि त्यावेळेला दुर्योधन आणि अर्जुन हे दोघेही कृष्णांकडे गेलेले होते. दुर्योधनाने कृष्णांकडून नारायणी सेना मागून घेतली होती आणि अर्जुनाने कृष्णांना सांगितलं की मला तुम्ही आमच्या बाजूने या. तर कृष्णांनी आधीच युद्धाआधी सांगितलेलं होतं की मी अस्त्रशस्त्र उचलणार नाही. आता नारायणी सेना कृष्णांकडून मिळाल्यावरती दुर्योधनाला खूप आनंद झाला, कारण कृष्ण जर का अस्त्रशस्त्र उचलणारच नाहीये तर त्यांना आपल्या बाजूला घेऊन काय फायदा, असा त्याने विचार केला. तर इथे लक्षात घेऊया, कृष्णांना म्हणजे शास्त्राला न धरून दुर्योधन आपल्या स्वतःच्या शक्तीवरती गर्व करत होता, जे अयोग्य होतं. शास्त्राला किंवा कृष्णांना विसरून आपण विजयी होऊ शकत नाही. तात्पुरतं यश मिळेलही कदाचित, पण ते टिकणार नाही. तर आता प्रथम इकडे दुर्योधनांकडे, द्रोणाचार्यांकडे हा दुर्योधन गेला. तावातावाने बोलू लागला आणि आता त्यांनी नाराज होऊ नये म्हणून तो अशा प्रकारे बोलतोय बघा. आता आपण 10वा श्लोक बघू पुढचा. हा, वाचा माताजी. हरे कृष्ण. अपर्याप्तं तदस्माकं बलं भीष्माभिरक्षितं पर्याप्तं तदमितेषां बलं भीमाभिरक्षितं. हरे कृष्ण. हरे कृष्ण. परिमित आहे आणि पितामह भीष्म यांच्याद्वारे आपण पूर्णपणे सुरक्षित आहोत. परंतु भीमाने काळजीपूर्वक रक्षिलेली पांडवाची शक्ती. हरे कृष्ण. तुमचा माताजी आवाज नीट आला नव्हता. हा प्रियंका माताजी, ठीक आहे, पुढच्या वेळेला काळजी घ्या. माताजी जरा वाचा बरं परत एकदा. संजना माताजी, हो माताजी. हरे कृष्ण. अनुवाद. आमची शक्ती अपरिमित आहे आणि पितामह भीष्म यांच्याद्वारे आपण पूर्णपणे सुरक्षित आहोत. परंतु भीमाने काळजीपूर्वक रचलेली पांडवांची शक्ती मर्यादित आहे. हरे कृष्ण. हा, धन्यवाद माताजी. तर आता अपर्याप्तम असा शब्द आलेला बघा. अपर्याप्त म्हणजे काय? असीमित, अपरिमित असं म्हणूया. आणि पर्याप्तम म्हणजे सीमित, मर्यादित स्वरूपाचं. तर इथे भीमाचं नाव त्याने घेतलेलं आहे दुर्योधनाने, कारण त्याला भीमाचा अतिशय मत्सर वाटे. गदा कौशल्यामध्ये दोघंही निपुण होते, तर त्यामुळे त्याला ते भय होतं त्या भीमाबद्दल. शक्तिशाली होता, तर तुलनात्मक विचार करत होता इथे, की भीमाच्या नेतृत्वाखाली ही जी पांडव सेना आलेली आहे आणि भीष्म पितामहाच्या अनुभवी नेतृत्वाखाली आता आमची कौरव सेना आहे, ती कशी आहे? अपरिमित आहे असं त्याला वाटत होतं.
आणि दुर्योधन विचार कसा करत होता की सर्वांचं कौतुक करायचं, स्तुती करायची, त्याने त्या सर्वांना लढायला स्फूर्ती मिळेल. म्हणजे अहंकाराला पोषण दिल्याने कसं त्वेषाने ते युद्ध करायला तयार होतील असं त्याला वाटत होतं आणि त्यामुळे तो विजयश्री खेचून आणू शकेल. आणि कर्णालाही त्याने अंग देशाचा राजा बनवलं होतं बघा, आपल्या बाजूने करून घेतलं होतं. तर अत्यंत चालाकी होती या दुर्योधनामध्ये, सगळ्यांना आपल्या बाजूने तो करून घेत असे. तर दुर्योधन म्हणतो इथे माझ्या बाजूने एकाहून एक महान असे योद्धे तर आहेत, भीष्म पितामहही आहेत, जे आमचं रक्षण करतील. आणि केवळ पांडवांच्या बाजूने मात्र भीम एकटा आहे एवढा शक्तिशाली, म्हणजे पांडवांची शक्ती कमी आहे असं त्याला हे पर्याप्त असं तो सांगायचा प्रयत्न करतोय इथे. हा, आता 11वा बघू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अयनेषु च सर्वेषु यथा भागमस्थितः भीष्ममेवाभिरक्षन्तु भवन्तः सर्व एव हि. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता तुम्ही सर्वांनी सैन्य व्यूहरचनेतील नेमक्या ठिकाणी उभे राहून पितामह भीष्मांना पूर्ण सहाय्य केले पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता व्यूहरचनेबद्दल इथे सांगितलेलं आहे. व्यूहरचना वेगवेगळी असते बघा. चक्रव्यूहाबद्दल आपण जसं ऐकलेलं आहे, मगर व्यूह असतो, क्रौंच व्यूह असतो, अशा वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या व्यूहरचना असतात. तर इथे ही जी पांडवांची व्यूहरचना आहे ना, ती वज्र व्यूहरचना अशी होती. आणि ही कशी होती तर कोणी भेदू शकणार नाही अशी ही रचना होती, म्हणजे अभेद्य रचना होती. आणि हे बघून दुर्योधनाला आश्चर्य वाटत होतं की पांडव तर आत्ताच अज्ञातवासातून आलेले आहेत, मग तरीही त्यांनी एवढी भक्कम व्यूहरचना, अभेद्य अशी व्यूहरचना उभारलेली आहे. त्यामुळे तो भयभीत झाला होता, क्रोध दाखवत होता आणि तो द्रोणाचार्यांकडे गेला. पण आता इथे लक्षात घेऊया, पांडवांच्या सैन्यामध्ये कोणीही आपली जागा सोडून, आपला रथ सोडून कृष्णांना भेटायला गेलं नाही कधीच. तर लक्षात काय घ्यायचंय, पांडव कोण आहेत? धर्माच्या बाजूने आहेत बघा. धर्माचं पालन केल्याने बळ मिळतं आपल्याला, भीती वाटत नाही, भय निघून जातं. तर इथे दुर्योधन म्हणतो ना कौरवांना की म्हणजे दुर्योधन म्हणतो की भीष्मदेव जे आहेत हे निसंशय श्रेष्ठ योद्धा आहेत. आपल्या इतर म्हणजे जे सैन्यातील योद्धे आहेत त्यांना तो सांगतोय इथे की भीष्मदेव हे निसंशय श्रेष्ठ योद्धा आहेत, पण ते वृद्ध आहेत आणि सर्व बाजूंनी त्यांचं रक्षण करण्याचा आपण प्रत्येकाने प्रयत्न केला पाहिजे. तर हे आपण लक्षात घेऊया इथे. आता पुढचा श्लोक बघू. हा, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. तस्य संजयन हर्षं कुरुवृत्त पितामहा सिंहनादं विनद्योश्चै शङ्खदद्मो प्रतापवान्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. नंतर कुरुवंशातील वयोवृद्ध, महापराक्रमी आणि सर्व योद्ध्यामधील अग्रणी अशा भीष्मानी सिंहगर्जने समान शंखनाद केला आणि यामुळे दुर्योधन आनंदित झाला. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, हे दुर्योधनाची मानसिकता आपण इथे या श्लोकांमधून समजून घेतोय. चालाकी करण्याची क्षमता या दुर्योधनामध्ये होती आणि त्याचा उपयोग तो अनेक प्रकारे करत असे. तर अशा प्रकारे भौतिक लाभासाठी जो या प्रकारे हुशारी करतो, पण अंततः तो व्यक्ती पराजित होतो. कारण इथे कुठेही कृष्णांचा विचार नसतो, केवळ स्वतःच्या भौतिक लाभप्राप्तीची अशांना इच्छा असते. तर इथे वेगवेगळ्या योद्ध्यांची नावं दुर्योधनाने घेतली, पण कृष्णांचं नाव घेण्याचं त्याने टाळलं. तो दुर्योधनाने विचार काय केला की कृष्ण तर अस्त्रशस्त्र उचलणार नाहीयेत, त्यामुळे त्यांच्याबद्दल काय बोलायचं, मग कशाला नाव घ्यायचं. तर ही त्याची मूर्खता होती. कारण युद्धभूमीवरती अनेक सेना होत्या, पण एकाहून एक श्रेष्ठ योद्धे जरी असले तरी कृष्ण कोण होते? कृष्ण हे सर्वांचे स्वामी होते. सर्व लोक महेश्वर, अनंत कोटी ब्रह्मांडाचे स्वामी म्हटले जातात. सर्वांचे उत्पत्ती करता, पालन करता, हे त्यांचंच नाव घेतलं नाही दुर्योधनाने. तर यावरून आपल्याला त्याची मानसिकता कशी होते हे आपण समजू शकतो. तर इथे 12व्या श्लोकामध्ये आपल्याला 12वाच वाचला ना माताजी आपण आता? हो ना? माताजी तस्य हो हा माताजी. हा हा. तर आता भीष्म पितामहांनी ओळखलं की हा दुर्योधन आतापर्यंत जे बोललेला आहे ना, तर तो कसा आहे, तो आपला भय दाखवत नाहीये. जसं आता बघा, आपण कोणाकडे थोडा वेळ बोलल्यानंतर आपल्याला समजतं की व्यक्ती किती बुद्धिमान आहे किंवा कसा आहे. तसंच किंवा त्याला भय वाटत असेल तर तेही आपण समजू शकतो. तर तसंच भीष्मदेवांना हे समजलं की दुर्योधन अतिशय भयभीत झालेला आहे, तेव्हा त्यांनी शंखनाद केला. आणि आता बघा, भौतिक जगामध्येही विविध लोकांना वेगळी वेगळी भय असतात. काहींना व्याधी म्हणजे आजारपणाचं भय असतं, मृत्यूचं भय तर आपल्या सगळ्यांनाच असतं.
कोणाला धन जाईल हे भय असतं, कुटुंबाचा नाश होण्याचं भय असतं, स्टॉक मार्केटमध्ये पैसा जाईल वगैरे, काहींना मान प्रतिष्ठा आपली जाऊ नये असं भय असतं, काहींना सौंदर्य आपलं रूप निघून जाण्याचं भय असतं. म्हणजे वेगळं वेगळं भय हे भौतिक जगामध्ये असतं. तसंच इथे दुर्योधनाला पराजयाची भीती आहे आणि त्याच्या मनातलं हे भय ओळखून आता त्याला उत्साहित करण्यासाठी भीष्मदेवांनी शंखनाद केला आणि या शंखनादाचं वर्णन काय, सिंहनाद असं म्हटलेलं आहे. तर पुढे आता पांडव जे शंखनाद करतील ना त्याचं वर्णन दिव्यनाद असं म्हटलेलं आहे. आणि भीष्मदेवांनी आता हा शंख फुंकल्याने दुर्योधन जो इतका वेळ आता तावातावाने बोलत होता तो शांत झाला. आता 13वा श्लोक बघू आपण. हा, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ततः शंखाश्च भैर्यश्च पणक्वानक गोमुखा सहसैवाभ्यहन्यतन् सशब्द सुतमूलभवत्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. त्यानंतर शंख, ढोल, भेरी, नगारे, तुतार्या आणि रणशिंगे एकत्रितपणे वाजू लागली आणि त्यांचा एकत्रित ध्वनी अत्यंत भयंकर होता. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, आता आपल्याला हे वर्णनावरून आपण कल्पना करू शकतो की तिथे युद्धभूमीवर किती कोलाहल असेल. म्हणजे केवढे आवाज असतील, शंख, ढोल, भेरी, नगारे इत्यादी सर्व वाद्यांचे एकत्र. आता पुढचा वाचा माताजी. हरे कृष्ण. ततः श्वेतैर्यैर्युक्ते महती स्यन्दने स्थितौ माधवा पाण्डवश्चैव दिव्यो शंख प्रधमृतः. सॉरी माताजी, थोडं स्लाइड माझी. माधवा हा, बरोबर. पाण्डवश्चैव दिव्यो शंख प्रधमतुः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. दुसऱ्या बाजूला शुभ्र अश्वानी युक्त अशा एका महान रथामध्ये बसलेल्या भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन यांनी आपापले दिव्य शंख वाजवले. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर आता इथे कृष्ण आणि अर्जुन यांनी केलेल्या शंखनादाचं वर्णन दिव्यनाद असं केलेलं आहे. आणि इथे काय सूचित केलेलं आहे की आता बघा, ज्या शंखाला कृष्ण आपल्या ओठांनी स्पर्श करतात तो शंख पण त्यांच्या दिव्यत्वामुळे श्रेष्ठ होतो. भगवंतांची कशी सर्व कार्यच दिव्य समजली जातात, दिव्य लाभ प्रदान करणारी असतात. कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवरती करोडो लोकांचा मृत्यू झाला, पण या सर्वांनी कृष्णांना प्रत्यक्ष तिथे युद्धक्षेत्रावरती बघितलं होतं आणि मृत्यूनंतर यांनाही भगवत-धामाची प्राप्ती झालेली होती. तर आता दिव्यनाद असं जे वर्णन केलेलं आहे, तर कृष्ण हे पांडवांच्या बाजूने असल्यामुळे विरुद्ध पक्षाला विजयाची आशा नव्हती. आणि अशा म्हणजे ज्या बाजूने भगवंत असतात तर तिथे अर्थातच लक्ष्मी देवी पण, भाग्यलक्ष्मी पण त्यांच्या बरोबर असते. आणि या भगवान श्रीकृष्ण यांच्या या शंखनादातून तयार झालेल्या दिव्य नादावरून स्पष्ट झालं की भाग्यलक्ष्मी आणि विजय दोन्हीही अर्जुनाची जणू वाटच बघत होते. जयस्तु पांडुपुत्राणाम येशाम पक्ष जनार्दना. तर जिथे कृष्ण आहे तिथे विजय निश्चित आहे. आता पुढचा बघू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पाञ्चजन्यं ऋषिकेशो देवदत्तं धनञ्जयः पौण्ड्रं दद्मो महाशङ्खं भीमकर्मावृकोदरः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भगवान श्रीकृष्णाने आपला पांचजन्य नावाचा शंख वाजविला. अर्जुनाने स्वतःचा देवदत्त नामक शंख वाजविला आणि अति दुष्कर कार्य करणाऱ्या वृकोदर भीमाने आपला पौंड नामक शंख वाजविला. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर आता इथे शंखांची वेगळी वेगळी नावं दिलेली आहेत. कृष्णांना इथे ऋषिकेश असं संबोधलंय बघा. तर ऋषिकेश म्हणजे काय, तर ऋषिक हा शब्द जो आहे त्याचा अर्थ आहे इंद्रिय आणि ईश म्हणजे स्वामी, इंद्रियांचे स्वामी, म्हणून ऋषिकेश असं म्हटलेलं आहे. तर आपल्याला समजलं पाहिजे श्रीकृष्णांना ऋषिकेश का संबोधले आहे, की ते आपल्या इंद्रियांचं नियंत्रण करू शकतात, आपल्या इंद्रियांचे ते स्वामी आहेत. तर जेव्हा आपण त्यांना शरणागत होतो तर त्यावेळेला आपण आपल्यामध्ये स्वतःमध्ये ही क्षमता नसते आपल्या इंद्रियांना नियंत्रित करण्याची, पण ज्या वेळेला आपण कृष्णांना शरणागत होतो तेव्हा ही शक्ती आपल्याला कृष्ण प्रदान करतात. जरी आपल्या आयुष्यामध्ये संकट आली, तर जसं आता इथे अर्जुनाला मोठं संकट आलेलं आहे, तरी कृष्ण आपल्याला मार्ग दाखवतात. तसंच या श्लोकामध्ये
अर्जुनाला धनंजय असं संबोधलेलं आहे. तर जेव्हा युधिष्ठिर महाराज विविध यज्ञ करत असत आणि या यज्ञासाठी जे धन लागे तर हा अर्जुन हे एकत्रित करून आणत असे, म्हणून त्याला धनंजय असं म्हटलंय. धनाची व्यवस्था तो करत असे. तर भीमाला वृकोदर असं संबोधलेलं आहे, कारण अनेक असुरांचा त्याने वध केला होता. तसंच तो म्हणजे अन्नाचं भक्षणही त्याचं क्वांटिटी जास्त होती, म्हणून त्याला वृकोदर असं संबोधलेलं आहे. आता माझ्या मते 16, 17, 18 एकत्र आहेत. हा, वाचा माताजी. हरे कृष्ण. अनंत विजयम राजा कुंतीपुत्रो युधिष्ठिरः नकुल सहदेवश्च सुघोष मणिपुष्पकौ काश्यश्च परमेश्वासः महारथा दृष्टद्युम्नो विराटश्च सात्यकीश्च पराजितः द्रुपदो द्रौपदेयाश्च सर्वशः पृथिवीपते सौभद्रश्च महाबाहु शङ्खान् दद्म पृथक पृथक. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कुंतीपुत्र राजा युधिष्ठिराने आपला अनंत विजय नावाचा शंख वाजविला. त्यानंतर नकुल आणि सहदेव आणि सुघोष आणि मणिपुष्पक नामक शंख वाजविले. हे राजन, महान धनुधर काशी नरेश, श्रेष्ठ योद्धा शिखंडी, दृष्टद्युम्न, विराट, अपराजित सात्यकी, द्रुपद, द्रौपदीचे पुत्र आणि सुभद्रेचा महाभाऊ पुत्र आणि इतरांनी आपापले शंख वाजविले. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर या श्लोकाचं जे तात्पर्य आहे ना, याच्यामध्ये आपल्याला समजतं वाचल्यानंतर की ही जी युद्धाची आपत्ती होती ना, ही या धृतराष्ट्रामुळेच कोसळलेली होती. कारण त्याने आपल्या मुलांनी जे म्हणजे कौरवांनी स्वीकारलेलं जे धोरण होतं ना, त्यांची जी मानसिकता होती त्याला उत्तेजन त्याने दिलेलं होतं. आणि मुलांनीही हे बघितलं होतं की या धृतराष्ट्राला राज्याच्या प्रती, सिंहासनाच्या प्रती खूप आसक्ती आहे. आणि तीच आसक्ती मुलांमध्येही आली होती. अत्याधिक आसक्ती होती ही त्यांना. तर धृतराष्ट्र आध्यात्मिक दृष्टीनेही अंध म्हटला जातो, कारण तो योग्य प्रकारे आपल्या मुलांचं मार्गदर्शन करू शकला नव्हता. तर एक श्लोक आपण अजून बघूया आणि त्यानंतर थांबूया आपण. हा, वाचा माताजी. हरे कृष्ण. सघोषोधार्तराष्ट्राणां हृदयानि व्यदारयत् नभश्च पृथिवी चैव तुमुलो अभ्यनुनादयन्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हा विविध प्रकारचा शंख निनाद वाढतच गेला. या निनादाने आकाश व पृथ्वी तल दुमदुमून गेले आणि धृतराष्ट्र पुत्रांची हृदये विदीर्ण झाली. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर इथे आपल्याला समजतं या वर्णनावरून की शंखनादामुळे जे अधर्माच्या बाजूने होते म्हणजे कौरव होते, त्यांची हृदय विदीर्ण झाली. विदीर्ण झाले म्हणजे काय? घाबरले. जसं आपण म्हणतो ना, छातीत धस्स झालं, एकदम भीती वाटली, तसं त्यांचं भावना होती. पण पांडवांवरती याचा मात्र काही परिणाम झाला नाही, कारण पांडवांचा भगवान श्रीकृष्णांवरती दृढ विश्वास होता. जो भगवंतांचा आश्रय घेतो तो महाभयंकर आपत्तीमध्येही भयभीत होत नाही. आता या ध्वनीच्या कंपनामुळे आपल्याला माहितीये बरेच परिणाम होतात. जसं आपल्या विमान आपल्या घराच्या अगदी जवळून गेलं तर आपल्या घराच्या काचा पण कंप पावतात. तर हा प्रभाव दिसून येतो. किंवा पोलिसांच्या गाडीचा सायरन, गर्दीमध्ये एखादा चोर मिसळला असेल तर त्याला भीती वाटते. इतर लोक आपले नेहमीच्या आपल्या गतीने चालत राहतात, पण हा चोर बिथरतो. तसा हा नादांचा परिणाम आहे. किंवा शाळेमध्ये बघा, घंटा वाजल्यानंतर मुलं पटपट आपली कामं जे काही खेळत असतील ते सोडून आपल्या जागेवर येऊन उभी राहतात, शांतता राखतात. तसंच रस्त्यावरून आता अँब्युलन्स जात असेल तर आपण रस्ता करून देतो, कारण त्या अँब्युलन्सचा एक विशिष्ट आवाज आपल्याला येतो, त्यामुळे आपण अँब्युलन्सला रस्ता करून देतो पुढे जायला. तर हे म्हणजे साऊंड व्हायब्रेशनचा हा इफेक्ट आहे. तसाच या शंखनादामुळे कौरवांची हृदय विदीर्ण झाली असं इथे वर्णन आहे. आणि शंखांची नावं आपण लक्षात ठेवायला पाहिजे. कृष्णांचा शंख काय म्हटलेला आहे? पांचजन्य असं नाव आहे. अर्जुनाचा देवदत्त आहे, भीमाचा पौंड्र आहे, युधिष्ठिराचा अनंत विजय आणि नकुलाचा सुघोष आणि सहदेवाचा मणिपुष्पक अशी नावं लक्षात आपण ठेवायला पाहिजेत. आणि आता जेवढे आपण अर्थात कृष्णांबरोबर जोडलेले असतो तेवढं भय आपल्याला स्पर्श करू शकत नाही, हेही आपण जाणून घेतलं पाहिजे. कारण आपण पांडव आणि कौरव या म्हणजे दोघांची मानसिकता, अर्जुनाची मानसिकता आणि या दुर्योधनाची मानसिकता आपण समजून घेतो, यावरून आपल्याला हे समजतं. आता हा जो पहिला अध्याय आहे हा जाणून घेण्याचा आपला महत्व काय आहे,
तर बघा आपल्या जीवनामध्ये वेगवेगळ्या परिस्थिती असतात. या प्रत्येक परिस्थितीचा वरती आपला काही कंट्रोल असतो असं नाही. आपला इकॉनॉमीवरती कंट्रोल नसतो, युद्धांवरती कंट्रोल नसतो, वाढत्या किमतींवरती आपला कंट्रोल नसतो. कधी कोणाची अचानकपणे पटकन नोकरी जाते, कधी अपघात होतो. आता या सर्व परिस्थितीमध्ये आपण अतिशय असहाय्य असतो. पण जरी असहाय्य असलो ना तरी आपण निराश होऊ नये, हे आपल्याला हा पहिला अध्याय शिकवतोय. अर्जुनाची जी हतबल परिस्थिती, आता उद्या आपण ते समजून घेऊया, पण तुम्ही पहिला लेवल केलेली आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. ही जी हतबल परिस्थिती झाली होती, पण त्याने कृष्णांच्या बरोबर जोडून घेतल्याने मात्र त्याचा उत्साह परत कृष्णांनी जागृत केला. पूर्ण त्वेषाने उत्साहाने तो शक्तीनिशी लढला. तर आपल्याला इथे ना इस्कॉन मध्ये 4 गोष्टींचं पालन करायला सांगतात. ABCD. ए म्हणजे काय? असोसिएशन, भक्तांचा संघ खूप महत्वाचा मानला जातो. बुक्स म्हणजे काय? श्रीला प्रभुपाद यांची पुस्तकं. सी म्हणजे कंटेम्पलेशन, म्हणजे चिंतन, कुठल्या विषयांचा आपण मनामध्ये विचार करतो. आणि डी म्हणजे काय? तर आहार, आपण कुठला आहार घेतो, सात्विक आहार घेतो का नाही. तर या 4 गोष्टी आपण जर का विचारपूर्वक पाळल्या आणि आत्मसात केल्या तर आपलं मन सशक्त होतं. जसं आपण म्हणतो ना शरीराने व्यायाम केला तर आपलं शरीर तंदुरुस्त राहू शकतो, तसंच मनाला तंदुरुस्त ठेवण्यासाठी एक प्रक्रिया आहे आणि ती प्रक्रिया आपल्याला आत्मसात करावी लागते. आता कोणी व्यक्तीला जर का वेट लॉस करायचं असेल, वजन कमी करायचं असेल, तर 20 किलोचा वेट लॉस काही एका दिवसात ते शक्य होत नाही. किंवा कोणाला धनी बनायचं असेल तर तो एका दिवसात होणं शक्य नाही. तर ही कशी ही प्रक्रिया आहे, क्रमशः आपण त्याच्यावरती अभ्यास करून आपण ही प्राप्त करू शकतो. तर हे भगवद्गीता ही जी आपल्याला ना हा संदेश देते बघा, की ह्या परिस्थितींवरती आपला कंट्रोल जरी नसला तरी असहाय्य न मानता, असहाय्य असलो तरी निराश होण्याची आपल्याला गरज नाही. यू मे बी हेल्पलेस बट डोंट बिकम होपलेस. तर हे आपल्याला पहिल्या अध्यायावरून समजून येतं. तर इथे थांबते मी आणि उद्या मग आपण कंटिन्यू करूया. रेकॉर्डिंग थांबवते, मग तुम्हाला आजच्या अध्यायावरती रिलेटेड जर का काही प्रश्न